नेंडू गोंडी मानक शब्द कार्यशाळा खरडा खेरडा तालुका किनवाट जिल्हा नांदेड इगे मावा गोंडी भाषा कार्यशाळा इरणरूप वाता आणि तानलासी इगे वेरतूर वातेर वोरा सन्मान आता मती जो मावा जन्मसीता भाषा ಇದು ಭಾರತ ದೇಶನಕ್ಕೂ ಮೊತ್ತम भाषा म्हणता आगाटा ಇದು मावा गोंडी भाषा ಇದು मावा अव्वाला हर भाषात गा मावा उंदी शब्द म्हणता इंजेर मातृभाषा मा गोंडी भाषा भारत देश रोपोटा ಇದು बसले भाषा 22 भाषा म्हणता अदेन रोपोटा नाव भाषा ना उंदी मावा गोंडी भाषा अव्वाला तानलासे नना समदीर को जय सेवा किंतोन आणि ಇದು वरा स्वागत ते बताल मती नन उंदी चुडूसा लेहिकिता पाटाते ननो स्वागत किसेर म्हणतो कोटी कोटी ताल हिद धरती ते कोटी कोटी ताल हिद धरती ते की कमी वा स्वागते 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 मावा मिके दंडो से बापू दादा मावा मिके दंडो से बाईक दादालीर मावा मिके दंडो से गोंडी समाज नागा जन्मावासी गोंडी भाषा भूल माती गोंडी समाज नागा जन्मावासी गोंडी भाषा भूल माती इंगे तेरी समझुन लासी इंगे तेरी समाधुन लासी सिमटे तल संदेशे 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 मावा मिके दंडो से बापू दादा मावा मिके दंडो से श्यामराव इंतोर केंजाटे मिराटे इंगे तेरी सुधरे मामटे श्यामराव इंतोर केंजाटे मिराटे इंगे ते